हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी झटपट बनणारी अशी काजू मसाला बनवणार आहे। चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। आता आपण काजू मसाला बनवण्यासाठी इथे मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू। येथे मी उभा कट करून घेतलेला एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे, 1 वाटी काजू, 1 चमचा लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला। इथे मी मीडियम साईजचे 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक कट करून, आणि 2 बारीक कट केलेले कांदे, अद्रक लसूणची पेस्ट। आता हे सर्व साहित्य घेतलेले आहेत। आता आपण काजू मसाला बनवायला सुरुवात करूया। आता इथे मी 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेले आहे। आता यामध्ये पाणी गरम झालं की यामध्ये आपण कांदा आणि थोडे काजू छान शिजून घेऊ पाण्यामध्ये। आता पाणी उकळलेलं आहे। आता यामध्ये आपण हा कांदा आपण पाण्यामध्ये घालून घेऊया। येथे मी काही काजू घेतलेले आहेत ते घालून घेऊ। आता हे 5 मिनिटे छान शिजून घ्यायचं आहे पाण्यामध्ये। चार 5 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ। 5 मिनिटे झालेले आहेत। आता गॅस बंद करून घेऊया। हे काजू आणि कांदा काढून घेऊ आणि याची आता हे सर्व मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि थोडं थंड करून घेऊन मग याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची। बघू शकता कांदा आणि काजू हे पाण्यातून काढून घेतले आहेत। आता हे थंड करून घेऊ आणि याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया। इथे आपण कांदा आणि काजूची पेस्ट तयार करून घेतली आहे। आता आपण फोडणी देऊन घेऊया। कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण आता बटर घालून घेऊ। आता यामध्ये लगेच आपण कांदा परतून घेऊ। ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। बघू शकता कांदा छान ब्राऊन झालेला आहे। आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ। दोन मिनिटं छान टोमॅटो परतून घेतलेला आहे। आता यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट पण टाकून घेऊया। यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ही छान परतून घ्यायची आहे। आता हे 2 मिनिटं छान परतून घेतलं की यामध्ये आपण आता मसाले घालून घ्यायचे आहेत। बघू शकता 2 मिनिटं झालेली आहेत। यामध्ये आपण लवंग आणि इलायची पण घालून घेऊया। इथे मी 3 लवंग आणि 2 इलायची घेतलेली आहे, ते पण छान परतून घ्यायचं आहे। आता हे 2 मिनिटं छान परतून घेतलेलं आहे। आता यामध्ये मसाले घालून घेऊ। हे तर आपण घेतलेला गरम मसाला, धने पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद हे सर्व मसाले यामध्ये घालून घेऊया। आणि ते मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला हे छान
परतून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण तयार केलेली मसाल्याची पेस्ट घालून घेऊ. यामध्ये आपण तयार केलेली काजू आणि कांद्याची पेस्ट घालून घेऊया. ती पण छान परतून घ्यायची आहे. इथे मी गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. आता हे छान आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मीडियम गॅस फ्लेमवर छान मसाले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मीठ घालून घेऊ आणि मसाले छान परतून शिजून घेऊया. आता यावर झाकण ठेवून मसाले छान मीडियम गॅस फ्लेमवर शिजून घेऊ. दोन मिनिटं झालेले आहेत. मसाला छान शिजला का चेक करूया. बघू शकता मसाला छान 2 मिनिटं शिजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊ. मिक्सर जारमध्येच आपण पाणी घालून घेतलेले आहे. एक ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. आता हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण काजू घालून घेऊया. आता यामध्ये आपण काजू घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तेलामध्ये काजू फ्राय करून ग्रेव्हीमध्ये घालू शकता. आणि याला मीडियम गॅस फ्लेमवर 5 मिनिटं शिजून घेऊ. मसाल्यामध्ये आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे. आता थोडं मीठ घालून घेऊ अजून. त्यावर झाकण ठेवून आपण याला छान शिजून घेऊया 5 मिनिटं. चेक करून घेऊया. बघू शकता काजू मसाला हा तयार आहे. आता गॅस बंद करून घेऊ. बघू शकता काजू मसाला खूप छान झालेला आहे. काजू मसाला आपला तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकता खूप छान झालेली आहे काजू मसाला. खायला पण तितकाच टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.